नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण लहान बाळाला देता येतील आणि बाळाच्या उत्तम बुद्धिमत्तेसाठी, रोगप्रतिकार शक्तीसाठी, वजन वाढवण्यासाठी काही पौष्टिक पदार्थ पाहिलेले आहेत। आज आपण 10 ते 11 महिन्याच्या बाळाला देता येईल आणि सहज चावता येईल असा चविष्ट रवा आणि बीटाचा चिला तयार करणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा। आपण दररोज जे डाळ भाताचं कुकर लावतो त्यामध्येच मी बीटाचे छोटे छोटे काप करून त्यामध्ये थोडंसं तूप आणि पाणी घालून हे बीट झाकून उकडून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया। आता त्यानंतर मी या वाटीमध्ये साधारण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे। त्यामध्ये मी तीळ, धणे जिरे पूड, मीठ चवीनुसार घालणार आहे। बाळ जर 1 वर्षाच्या आतील असेल तर मीठ नाही घातलं तरीही चालेल। आणि त्यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ घालून आपण जो बीटाचा रस काढून घेतला होता तो याच्यामध्ये घालून आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालून आपण हे छान मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक 10 मिनिट आपण हा रवा मुरण्यासाठी झाकून ठेवूया। 10 मिनिटांनंतर हे छान मुरलं जातं। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीसाठी आणखीन भाज्या, याची पौष्टिकता वाढवण्यासाठी घालूया। त्याच्यामध्ये मी गाजर, बारीक चिरलेली मेथी आणि कोथिंबीर घालून घेते। तुम्हाला हवं असेल तर बटाटा किंवा इतरही कुठल्या भाज्या अशा घालू शकता। त्यानंतर आपण हे तयार झालेलं जे मिश्रण आहे त्याचं छान असं घावन तापलेल्या तव्यावरती घालून घेऊया। बीट हा लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतो। शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, आयर्नची कमतरता भरून काढण्यासाठी, कॅल्शियमसाठी, प्रोटीन, फायबरसाठी बीट हा खूप चांगला स्रोत आहे। लहान मुलांचं उत्तम वजन वाढवण्यासाठी हा एक खूप चांगला पदार्थही आहे। तसेच लहान मुलांना पचन सुधारण्यासाठी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी बीट खूप उपयुक्त आहे। आता हा दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून झालेला चिला आपण दह्यासोबत किंवा कोशिंबिरीसोबत किंवा दररोज तुमच्याकडे घरात जी भाजी असते त्याच्यासोबत किंवा हा फक्त जरी खायला दिला मुलांना तरीही मुलं खूप आवडीने खातील। इतका असा चविष्ट आणि त्यापेक्षा जास्त पौष्टिक चिला लहान मुलांना आपण देऊ शकतो। अगदी 10-11 महिन्याच्या बाळाला, म्हणजे ज्या बाळाला 2-3 दात आहेत त्या मुलांनाही हा चिला व्यवस्थित चावता येतो आणि मुलं त्यामुळे तो पोट भरून खातात। तसेच बाळाला चावून खाण्याची सवयही अशा मऊ पदार्थांमुळे लागते। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी खेळ, बाळाच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी चविष्ट आणि पौष्टिक अशा पाककृती, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळातपणात आईची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका।